रुपालीची सुंदर दिसणारी ही आपली लाडकी रुपाली भोसले. संजना म्हणून तिचा कितीही राग येत असला तरी रुपाली म्हणून तिचे अनेक चाहते आहेत. पण हेच चाहते सध्या धास्तावले, कारण समोर आलेत रुपालीचे हे काही फोटो. रुपालीचे हे फोटो अगदी खरे असून कोणत्याही सीनसाठी केलेले नाही आहे. झालं असं की रुपालीची एक छोटी सर्जरी नुकतीच पार पडली आणि त्यासाठी ती रुग्णालयात दाखल झाली. तिने स्वतःच पोस्ट शेअर करत याची माहिती दिली आणि त्याचवेळी तिने एक अतिशय महत्त्वाचा सल्ला तिच्या फॅन्सना दिलाय. तो म्हणजे आपण आपली आणि आपल्या शरीराची काळजी घेणं किती गरजेचं आहे हे ती या पोस्टमधून म्हणताना दिसली. छोटं दुखणं असो किंवा मोठं, पण डॉक्टरकडे जायलाच हवं आणि आपण आपली काळजी घेतलीच पाहिजे असं तिने या पोस्टमधून नमूद केलंय. त्याचसोबत ती आता बरी असून सर्जरी नीट पार पडल्याचं सुद्धा तिने सांगितलंय. तिच्या या पोस्टवर तिच्या फॅन्सने तिला लवकर बरं व्हावं यासाठी प्रार्थना सुद्धा केली आहे. सोबतच त्यांची धास्ती सुद्धा अनेक कमेंट्समधून दिसून येते. रुपालीला सुद्धा लवकरात लवकर बरं वाटावं अशी आमची सुद्धा इच्छा आहे. सध्या मालिकेतून ब्रेक घेतला असला तरी ती लवकरच आपली संजना म्हणून पुन्हा दिसणार आहे. तोवर तिच्याबद्दल या काही खास गोष्टी ऐकूयात तिच्याकडूनच. लास्ट डान्स कधी केला होतास? लास्ट डान्स आत्ताच अमरावतीला गेले होते तेव्हा केला होता. आत्ताच म्हणजे आय थिंक 31st. लास्ट प्रँक कोणासोबत तू केला होतास? ती वळणारच आहे की मी यातल्यातली नाहीच आहे, मला हे काही जमत नाही. लास्ट सॉन्ग जे ऐकलंस पण अजिबात नाही आवडलं असं? नाही, अशी गाणी ऐकतच नाही मी जी आवडणार नाही तशी कोण ऐकत नाही असं. नाही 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 अगदीच नाही. एखादा असा पर्सन किंवा एखादी अशी व्यक्ती जिला तू बेदम मारलेस आत्ता आत्ता रिसेंटली किंवा मारलेस? नाही गुणी. रुपाली तू काय सांगतेस कॅमेरा? नाही अगदीच नाही, पण मी नाही आहे असं काही असे काही प्रकार करत नाही, कारण माझ्याशी तसं कोणी वागत नाही, तेवढी हिंमत कोणी दाखवत नाही तसं वागण्याची. ज्या दिवशी तसं वागतील त्या दिवशी माझे वेगळेच रिॲक्शन्स असतील त्यावर. पण मी नाही, मी मारामारी आणि ह्या प्रकारापेक्षा मला असं वाटतं की मी कट ऑफ करते आणि आय टेक माय डिफरंट स्टँड ऑफ कीपिंग दॅट पर्सन नॉन एक्झिस्टिंग विथ मी. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते खूप जास्त लागतं माणसाला, मारण्यापेक्षा ते सायलेन्स झोन आणि सी थ्रू जास्त लागतं. आता जो मी असं बाहेर बसून सीन ऐकत होते आणि तुमचा आतमध्ये सीन चालू होते तेव्हा ती जोर जोरात काहीतरी बोलत होती अनिरुद्धला, असं वाटत होतं की आता मारल. अच्छा मारलंयस असं संजनाने विचारलंस तर संजनाने अनिरुद्धला मारलंय किंवा मेहताला मारलंय, संजनाने केलंय. रुपाली म्हणजे आत्ता रिसेंट असं काही नाही नाही कोणालाच नाही मारलेलं. बरं आतमध्ये ओरडत हा ऑफकोर्स अनिरुद्ध संजना सीन्स. लास्ट खोटं कधी बोलली होतीस? नाही खोटं नाही, मी आईबाबांना पण सांगते सगळं जे काही चालू आहे आयुष्यात. नाही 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 नाही, मी माझं 8:30 कॉल टाईमला मी 8 टच असते, त्यामुळे त्यासाठी मला खोटं बोलायची गरज लागत नाही. म्हणजे मला कोणी अडवाईस जरी दिलं की अगं ठीक आहे ना सांग, मी खूपदा सांगितलं आहे माझी आजी माझी आजी गेली माझ्या आजीला मी खूपदा मारलं, पण नाही आय थिंक आय कांट डू इट प्रोफेशनली, मला नाही आवडत. तर मग तुम्हाला रुपाली संजना म्हणून आवडते का आणि सध्या तिला सुद्धा लवकर बरं वाटावं असं तुम्हाला वाटतंय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मी आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनसुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.